नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी नीता कुक विथ सुष्मितामध्ये तुमचे खूप खूप स्वागत। एकाच बेसपासून वेगवेगळे 2 आईस्क्रीम बनवले आहेत, केशर इलायची आईस्क्रीम आणि कपामधलं ड्रायफ्रूट आईस्क्रीम। तर चला सुरुवात करू। माझी व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल तर चॅनलला सबस्क्राइब करायचं, बेलचं बटन दाबायचं, त्याच्यानंतर ऑलला सिलेक्ट करायचं, जेणेकरून मी नवीन व्हिडिओज अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकाल। तर चॅनलला नक्की 2 चमचे इथे मी कॉर्नफ्लॉवर घेतला आहे। थोडंसं दूध घालून हे दुधामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे। दूध हे आपलं जे नॉर्मल थंड असतं रूम टेम्परेचरचं तसंच घ्यायचं आहे। व्यवस्थितपणे ह्याला मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून याच्या गुठल्या होणार नाहीत, कारण गरम दुधामध्ये घातलं त्याच्या गुठल्या तयार होतील। त्याच्यामुळे दूध हे रूम टेम्परेचरवरच घ्यायचं आहे। व्यवस्थितपणे हे मिक्स झालं आहे। इथे मी गॅसवर 4 कप दूध गरम करत ठेवलं आहे आणि 1 वाटी साखर घातली आहे। साखर ही विरघळून घ्यायची आहे आतमध्ये। साखर ही विरघळली की आता आपल्याला कॉर्नफ्लॉवर मिक्स केलेलं दूध आहे ते या मिश्रणामध्ये घालायचं आहे। व्यवस्थित सर्व मिक्स करून घ्यायचं आहे। जास्त याला आटवायचं नाही आहे। थोडंसं 2 ते 3 मिनिटं चांगलं व्यवस्थित उकळू द्यायचं आहे। ही मेन स्टेप आहे आपल्या आईस्क्रीमची, जेणेकरून आपण वेगवेगळ्या फ्लेवरचे आईस्क्रीम बनवू शकू। इथे मी अमूलची फ्रेश क्रीम घेतली आहे। तुम्ही दुधावरची साय साठवून सुद्धा घेऊ शकता। इथे मी अर्धी वाटी ही अमूल फ्रेश क्रीम घेतली आहे। बीटरने हे बीट करू शकतो की डायरेक्ट मिक्सरलाही थोडंसं आपण याला फिरवून घेऊया। तर सर्वात प्रथम मी मिक्सरला हे फिरवून घेते। आता जे आपण दूध तयार करून ठेवलेलं ते ह्याच्यामध्ये 1 कप घालत आहे मी। 10-12 केशरच्या काड्या मी दुधामध्ये भिजवून ठेवलेल्या ते दूध ह्याच्यामध्ये घालूया। 1 चमचा वेलची पूड घालत आहे। परत हे मिक्सरला थोडंसं फिरवून घ्यायचं आहे। साखर घालायची गरज नाही, कारण ती दुधामध्ये आपण आधीच घातलेली। आणि अशा हवाबंद डब्यामध्ये आपल्याला हे मिश्रण आता घालायचं आहे। थोडेसे ड्रायफ्रूट्स घालू शकतो आपण ह्याच्यात इच्छेनुसार, तर मी थोडेसे ड्रायफ्रूट्स ह्याच्यामध्ये घालत आहे। डबा जर घट्ट झाकण्याचा नसेल तर वरती प्लास्टिक लावायचं आहे आणि मग आपल्याला झाकण लावायचं आहे, जेणेकरून झाकण हे घट्ट लागेल आणि वरती आईस क्रिस्टल जमा होणार नाहीत। 24 तासासाठी हे मी फ्रीजमध्ये ठेवलेलं। फ्रीजमध्ये आता गरमी असल्यामुळे थोडा वेळ लागत आहे। तर हे आईस्क्रीम हे आपलं बघा मस्तपैकी आता सेट झालेलं आहे। तर हे थोडंसं आपल्याला थंड पाण्यामध्ये ठेवायचं आहे। ज्याप्रमाणे मी दाखवते त्याप्रमाणे करा। हे असं थोडंसं थंड पाण्यामध्ये ठेवायचं आहे। थंड म्हणजे फ्रीजचं नाही, नॉर्मल पाणी आहे त्याच्यामध्येच। आणि सुरुवातीने बाजूच्या कडा ज्या आहेत त्या लूज करून घ्यायच्या आहेत आणि असं टॅप करायचं आहे, जेणेकरून आईस्क्रीम हे आपलं प्लेटमध्ये निघून येईल। याचे मी केले आहेत स्लाइस। मस्तपैकी आपलं केशर इलायची आईस्क्रीम तयार आहे। याला चॉकलेट सिरपने गार्निश करूया। चॉकलेट सिरप घरच्या घरी कसं बनवायचं त्याची सुद्धा लिंक डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला मिळेल। तर नक्कीच या उन्हाळ्यात हे आईस्क्रीम बनवून बघा। आता बनवूया ड्रायफ्रूट आईस्क्रीम। हे उरलेलं 2 कप दूध आहे, त्याच्यामध्ये ही 10 रुपयाची पूर्ण मिल्क पावडर मी घालत आहे। मिल्क पावडरची 10 रुपयाची पॅकेट मिळतं, त्याच्यामध्ये पूर्ण आपल्याला वापरायचं आहे। व्यवस्थित हे मिश्रण आता आपण मिक्स करून घेऊया। गुठल्या नाही राहिल्या पाहिजेत। चमच्याच्या सहाय्याने मिश्रण आपण मिक्स करू शकतो किंवा बीटरनेही तुम्ही करू शकता। अमूलची जी फ्रेश क्रीम आहे ती आपल्याला इथे पूर्ण लागणार आहे। ती मी पूर्ण मिक्सरमध्ये फिरवून घेतलेली आहे थोडीशी। ती आता आपण इथे घालूया आणि बरेचसे ड्रायफ्रूट्स आपल्याला इथे घालायचे आहेत। इथे मी बदाम आणि पिस्ता घेतले आहे। तुम्हाला आवडतील ते तुम्ही ड्रायफ्रूट्स इथे वापरू शकता। मिक्स करून घेऊया। इथे आता साखर घालायची गरज नाही, कारण साखर आपण दुधाच्या पहिल्याच बेसमध्ये घातलेली आहे। तर इथे 2 मी कागदाचे ग्लास घेतले आहेत। घरात जे उपलब्ध असतील ते तुम्ही साधे ग्लास सुद्धा असे वापरू शकता किंवा कप सुद्धा वापरू शकता। तसे मी इथे 2 ग्लास माझ्या घरी होते ते मी घेतले आहेत आणि असं स्टीलच्या ग्लासामध्ये आणि प्लास्टिकच्या ह्या ग्लासामध्ये ठेवले आहेत। कोणत्याही ग्लासामध्ये ज्याच्यात तो ग्लास बसेल किंवा कप बसेल असा बेस घ्या खाली आणि ह्याच्यामध्ये जे आईस्क्रीम आहे ते मी सर्व घातलेलं आहे। कारण याला कसं आहे आपल्याला कव्हर करायचं आहे, असं उघडं नाही सोडायचं। उघडं आपण म्हणजे ठेवलं फ्रीजमध्ये तर वरती आईस क्रिस्टल जमा होतात आणि कागदाच्या कपला किंवा ग्लासला वरून आपण कव्हर नाही करू शकत, कारण ते नरम असतं। तर हे बघा मी इथे प्लास्टिक लावलं आहे आणि याला असं वरून रबर लावायचं आहे। तर ह्याला असं ग्लासचा बेस दिला खालून, म्हणजे असं ग्लासामध्ये ठेवलं तर रबर आपण चांगल्या प्रकारे लावून ह्याला पॅक करू शकतो आणि आपल्या आईस्क्रीमवरती आईस क्रिस्टल जमा होणार नाहीत। हे पूर्ण असं व्यवस्थित पॅक करायचं आहे। दुसऱ्याही ग्लासला बघा मी व्यवस्थित हे पॅक करत आहे। 24 तासासाठी आता हे ठेवायचे आहेत फ्रीजरमध्ये।
24 तास झालेले आहेत. आपले आईस्क्रीम आपण चेक करूया. बघा मस्तपैकी सेट झालेले आहेत. तर हे आता ग्लास आहेत ते मी काढून घेते. थंबनेलला मी लिहिलं आहे आईस्क्रीम कप, पण कप हे नव्हते माझ्याकडे, तर मी ग्लासच वापरलेले आहेत. तुम्ही डायरेक्ट स्टीलच्या ग्लासात ठेवले तरीही चालेल. तर बघू शकता तुम्ही की मस्तपैकी आपलं हे ड्रायफ्रूट आईस्क्रीम तयार आहे. सुरुवातीला आपण जो दुधाचा बेस बनवला, अर्धा लिटर दूध, कॉर्नफ्लॉवर्स त्याच्यात मिक्स करून घालायचे दुधामध्ये आणि 1 वाटी साखर. हा मेन बेस आहे दुधाचा. अमूल क्रीमच्या जागी तुम्ही घरातलं जे दूध असतं रेग्युलरचं त्याच्यातली साय साठवून सुद्धा ती वापरू शकता. वेगवेगळे इसेन्स मार्केटमध्ये उपलब्ध असतात, ते इसेन्स घाला. वेगवेगळे फ्रूट वापरा त्या इसेन्सचे आणि आईस्क्रीम वेगवेगळे बनवा आणि आपल्या मुलांना परिवारांना द्या. तर खूपच सोपी पद्धत आहे आईस्क्रीम बनवायची. बेस 1 आईस्क्रीम अनेक. तर व्हिडिओ आवडलाच असेल तर जास्तीत जास्त प्रियजनांना शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायचं, बेलचं बटन दाबायचं, ऑलला सिलेक्ट करायचं, जेणेकरून मी नवीन व्हिडिओज अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.